जय महाकाल मित्रांनो, बघू शकता आज हनुमंतवाडी गावामध्ये इंडियन स्पेक्टिकल कोब्रा, मराठी मध्ये म्हणजे आपल्या ग्रामीण भागामध्ये नाग म्हणून ज्या सापाची ओळख आहे हा साप आहे। लहान साईज मध्ये आहे आणि हा साप रोड क्रॉस करताना आमचे मित्र उमाकांत जावळे यांना हा साप दिसलेला होता, पण गावाच्या जवळच हा साप दिसून आल्यामुळे उमाकांत जावळे यांचे म्हणणं आहे की वा हा साप रेस्क्यू करा। तर आपण हा साप रेस्क्यू केलेला आहे, बघू शकता इंडियन स्पेक्टिकल कोब्रा, मराठी मध्ये नाग, आपल्या भागामध्ये पण याला नाग म्हणतात। असे साप सध्या पावसाळ्याचे दिवस चालू आहेत आणि बिळामध्ये पाणी गेल्यामुळे असे साप लपण्यासाठी मानवी वस्तीमध्ये अडचणीच्या ठिकाणी येतात आणि घरामध्ये असे साप जे येण्याचे कारण आहे ते उंदीर, उंदराच्या नादाने असे साप घरामध्ये येतात। जर असे साप कुठे जर दिसून आले तर न मारता जवळच्या सर्प मित्र किंवा प्राणी मित्र यांच्याशी संपर्क साधा आणि अशा सापापासून थोडं लांबच राहा। हा जो साप आहे विषारी साप आहे, आपल्या भागामध्ये चार विषारी साप आहेत, गोनस, मण्यात आणि खुरसे आणि कोबरा। कोबरा जो साप आहे हा विषारी जातीचा साप आहे, अशा सापांना न मारता जवळून लक्ष ठेवा आणि जवळच्या सर्प मित्रांना कॉल करा। बिना माहिती बिना प्रशिक्षण कुणीही सापाला पकडण्याचा किंवा छेडछाड करण्याचा प्रयत्न करू नका। जय महाकाल।